महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उल्हासनगर महापालिका प्रभाग क्रमांक 20 आज विविध विकास कामांचं भूमिपूजन उपशहर प्रमुख परशुराम पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. दुर्गादेवी पाडा योगेश हॉटेल मागील परिसरातील अनेक गटार नाले कोलमडून पडलेल्या अवस्थेत होते. येथील समस्या नागरिकांनी नगरसेवक आकाश पाटील आणि विकास पाटील यांच्याकडे मांडल्या. काही दिवसातच आमदार निधी उपलब्ध करून आज नाले रस्त्यांचं भूमिपूजन करण्यात आलं. तसेच गायकवाडपाडा येथील मुख्य रस्त्याचे भूमिपूजनही करण्यात आलं. गणेश चौगुले यांच्या ऑफिसपासून ते गायकवाडपाडा मुख्य चौकापर्यंत हा सिमेंट काँक्रीटचा रस्ता तसेच आरिफ चिकन सेंटर येथील मुख्य कलवट नव्याने बांधण्यात येणार आहे. कोरोना काळात अनेक विकासकामे रखडलेली होती. अखेर आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या निधीतून पुन्हा विकासकामांना सुरुवात झाले. या कार्यक्रमाला उपशहर प्रमुख परशुराम पाटील, सभापती विकास पाटील, नगरसेवक आकाश पाटील, विभाग प्रमुख दत्ता पोळके, शाखा प्रमुख अशोक दवणे, भरत चोळेकर, मिलिंद भोईर, गणेश शिंदे, गणेश चौगुले, नाना मोरे, निशांत पाटील व मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. उल्हासनगर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 20 कोरोनाच्या कार्यकाळामध्ये गेले बरेच दिवस विकासाची कामं या ठिकाणी निधी अभावी रखडलेली होती. परंतु प्रभाग क्रमांक 20 प्रमुख मार्गदर्शक परशुराम धर्माजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली नगरसेवक आणि स्थायी समिती सदस्य आकाश परशुराम पाटील आणि प्रभाग समिती क्रमांक 4 नगर सभापती विकास परशुराम पाटील यांच्या निधीतून या ठिकाणी दुर्गादेवी पाडा आणि बाळाराम पाटील चाळ या ठिकाणी विकासाच्या कामाचा शुभारंभ आज नगरसेवक निधीतून झालेला आहे होतोय. आणि त्याचप्रमाणे गायकवाड पाड्याचा जो मेन रस्ता आहे हा आणि इथं ब्रिज, या ब्रिजचं कामसुद्धा त्याचाही नारळ फोडून शुभारंभ झालेला आहे. आणि हा निधी आमदार निधीतून या ठिकाणी साकारणार आहोत. निश्चितपणे गेल्या अनेक दिवसापासून रहिवाशांची जी जी मागणी आहे ती पूर्णत्वास नेण्याचा नगरसेवकांचा प्रयत्न निश्चितपणे या ठिकाणी होतो आहे. त्यामुळं येथील प्रभागातील नागरिक निश्चितपणे आनंदी असतीलच. नगरसेवकाच्या पुढील भावी कार्यकालातसुद्धा वाटचालीस या नागरिकांच्या वतीनं मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.